मोफत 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 सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाआरोग्य तपासणी शिबिर. मोफत हृदयविकार, एंजिओग्राफी, पित्ताशय खडे, मूतखडा, प्रोस्टेट कॅन्सर, केमोथेरपी, व्हेरिकोज व्हेन्स, मणका तपासणी शिबिर. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत पिवळे, केशरी, पांढरे रेशन कार्ड, आधार कार्ड धारकांना खालील उपचार आणि ऑपरेशन मोफत केले जातील. एंजिओप्लास्टी, बायपास, हृदयाचे व्होल्व्स बदलणं, दुर्बिणीद्वारे मूतखडा ऑपरेशन, दुर्बिणीद्वारे प्रोस्टेट ऑपरेशन, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचे खडे, हाडाचे फ्रॅक्चर, सर्व प्रकारचे कॅन्सर ऑपरेशन, केमोथेरपी, डायलिसिस, विना शस्त्रक्रिया, लेझरद्वारे व्हेरिकोज व्हेन्स. शिबिरास येताना सर्व जुने रिपोर्ट घेऊन येणं. शिबिरास येताना आपले आधार कार्ड, रेशन कार्ड घेऊन येणं. वेळ सकाळी 11 ते 2. सोमवार दिनांक 13 जानेवारी 2025. उपजिल्हा रुग्णालय कणकवली. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025. उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी. बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025. उपजिल्हा रुग्णालय शिरोडा. अधिक माहितीसाठी 89 28 73 69 99.